आहे हाम्री मुसी यत्रे आहे यो हाम्रा आहे गाउँदैछ गाना आहे टिका सानो आहे अब कता जानु आहे माया गुरुङ आहे त्यसै फुरुङ फुरुङ आहे रेजिना परिवार आहे भोगी नै घरिबार आहे सुस्मिता छेत्री आहे नाक मात्रै यत्री हे रवि कार्के आहे घरकी कि आर्की आहे फकाउनै पर्छ आहे यो घरको पनि आहे मालिक मालिकनीलाई आहे नचाउनै पर्छ आहे सेलरोटी केरा आहे पचाउनै पर्छ रामजी पौडेल ए मामा घर गौडेल आहे इन्द्रजीसी आहे रौसीको सिसी आहे धादिङे भाले ए राम्रो गासाले आहे ज्वाइँ साहेब ए कता हो गायब आहे सुमन परिवार ओहो तीनटा भो घरिबार आहे पिताहरू आहे माताहरू आहे दिदी बहिनी आहे खान्छौ र खैनी आहे बालकुमार श्रेष्ठ आहे बोलीमा प्रष्ट आहे बजाउनेले आहे बजाइराखो आहे क्यामेरा मानले आहे खिचीमा राखो आहे दर्शक भगवानले